आझाद हिंद मंडळाचे सक्रिय कार्यकर्ते तसेच शिवसेनेचे नेते माजी जिल्हाप्रमुख सोमेश्वर पुसतकर यांचे दुःखद निधन झाले. त्यांना हिंदू स्मशानभूमीत मुखाग्नी देण्यात आला. त्यांच्या निधनाने संपूर्ण जिल्ह्यावर शोककळा पसरली आहे. आझाद हिंद मंडळाचे सक्रिय कार्यकर्ते माजी शिवसेना जिल्हाप्रमुख सोमेश्वर पुसतकर यांना काल रात्री देवाज्ञा झाली. त्यांच्या दुःखद निधनामुळे त्यांच्या कुटुंबियांवर व आप्तजनांवर शोककळा पसरली आहे. उमेद व्यक्तिमत्व आपल्यातून हरविले आहे. त्यांच्या निधनाने संपूर्ण जिल्ह्यात एकच शोककळा पसरली आहे. सोमेश्वर पुसतकर यांच्या पार्थिवाला त्यांचा मुलगा रेवांच्या हातून मुखाग्नी देण्यात आली. यावेळी हिंदू स्मशानभूमी येथे आझाद हिंद मंडळ, श्री हनुमान व्यायाम प्रसारक मंडळ, न्यू आझाद मंडळ व सर्व सामाजिक संस्था व राजकीय पक्षांतर्फे त्यांना सामूहिक श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी हिंदू स्मशानभूमीमध्ये प्रामुख्याने पद्मश्री प्रभाकर वैद्य, वनमंत्री संजय राठोड, आमदार देवेंद्र भुयार, पालकमंत्री तथा अचलपूर मतदारसंघाचे आमदार बच्चू कडू, माजी आमदार वीरेंद्र जगताप, काँग्रेसचे प्रदेश महासचिव संजय खोडके, माजी आमदार सुनील देशमुख, बी टी देशमुख, एम टी देशमुख, विलास इंगोले, बबलू शेखावत, माजी सभापती विवेक कलोती, प्रशांत वडनेरे, शिवसेनेचे शहर प्रमुख सुनील खराटे, माजी सभापती तुषार भारतीय, ॲडव्होकेट प्रशांत देशपांडे, महापौर चेतन गावंडे, न्यू आझाद गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष तथा नगरसेवक दिनेश बुब, माजी खासदार अनंतराव गुढे, पंजाबराव तायवाडे, प्रवीण हरमकर, पप्पू पाटील, अखिलेश राठी यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. विदर्भ न्यूज ब्युरो, अमरावती.